1, 2, 3, vô. Riêng đi. मुईनेपासून दालात साधारण 150 किलोमीटर अंतरावर. समुद्रापासून थोडंसं लांब आणि डोंगरात असल्यामुळे बरेचसे ट्रॅव्हलर्स हे स्किप करतात. मी म्हटलं 2 दिवस जाऊन तर बघूया. बस स्टॉपवर एक आयटम खाल्ला, चांगला लागला. दुसरा मागवला. डेंजर आहे, नाही खावत आहे. 2 कॅमेरे होते तुझ्याकडे, प्री वेडिंग शूट करत होता. म्हटलं बसवलं, बोलवलं त्याला, गप्पा मारला. आपल्याला मित्र करायला किती वेळ लागतो हा. तर मित्रांनो, आपण आलो आहोत दालात मध्ये. इट्स दालात आणि मस्त वाटतंय. माझी झोप झाली गाडीत, थंडगार इकडे. म्हणजे दोन्ही कारणं सांगितली मस्त वाटण्याची. मी झोपलो उठलो तेव्हा आलं दालात. प्रत्येक हॉस्टेलचे वेगवेगळे नियम. Yeah, and time for the breakfast 7:30 to 9:30 a.m. The dinner 6:30. ओके. Yeah, and now maybe I have 15 minutes. You will come down and eat the dinner with us. ग्रेट ग्रेट. Yeah. इथली रूम मला $11 पडली. ही आपली छोटीशी रूम. फ्री डिनर आहे यांच्याकडे. काय बस चला, फक्त वेळेत जाऊन मिळालं पाहिजे. डिनरचं वेगळेपण म्हणजे फॅमिली डिनर. सगळ्यांना एकाच वेळी डिनरसाठी बोलवलं जायचं, म्हणजे मस्त गप्पा पण होतील. इथे माझी एका फ्रेंच आजींशी ओळख झाली. त्या 6 महिन्यांसाठी एकट्या फिरायला आलेल्या. भारतात पॉंडिचेरीला त्या 10 वर्ष राहिल्या होत्या. बुलेटवरून त्या भारत फिरल्या होत्या. आणि गंमत म्हणजे त्यांनी घातलेला जो शर्ट आहे तो 20 वर्षांपूर्वी तामिळनाडूमधून घेतला होता. युअर एज? Oh, 77. Oh, Yes. and you still traveling? And I travel all time alone. Okay. I like it is making my head working. 8:30ची बस बुक केली आहे आणि आता 8:30 वाजलेत आणि आपण आहोत किचनमध्ये आणि आपला नाश्ता बनतोय अजून जस्ट. Hello. काही कुठे काटा चमच्याने खाणार ना. फाला आता कसा पण गायब हो. थँक्स नी. Yeah, welcome. कसलं फास्ट खायला बघितलं. नेहमीची घाई यार. 3 बॅग आहेत, 3. दर्द है जिंदगी. हे आपलं हॉटेल आणि आजची आपली कंट्री साईड ट्रिप. एक्साइटेड. मी आज कंट्री साईड टूर बुक केली आहे. मस्त थंडगार वातावरणात आमची टूर सुरू होती. बऱ्याच ठिकाणी चहाचे मळे लागत होते. गेल्या वर्षी केलेला निलगिरी ट्रेक आठवला. तेवढ्यात मागून त्या फ्रेंच आजी म्हणाल्या, तामिळनाडू सारखं दिसतंय ना सगळं. आम्ही सर्वात पहिले येऊन पोहोचलो दालात ट्रेन स्टेशनला. And opened to the public in 1938. आजचा पहिला स्टॉप दालातचं एक जुनं स्टेशन. इथे आधी फार पूर्वीपासून ज्या रेल्वे चालायच्या आजही त्या चालू आहेत आणि आता खास पर्यटकांसाठी एक तासाभराचा राऊंड मारून आणलं. शहरापासून 5 किलोमीटरवर एका उंच पठारावर हे स्टेशन वसलंय. इथे जवळच असणाऱ्या लँग बियांग माउंटन्सच्या उंच अशा 3 डोंगरांवरून या रेल्वेच्या बिल्डिंगचं डिझाईन केलंय. व्हिएतनाममधलं सगळ्यात जुनं आणि सगळ्यात सुंदर असं दालात स्टेशन. वातावरण थंड असल्याने इथे मोठ्या प्रमाणावर फुलांची शेती चालते. दालात सिटी ऑफ फ्लॉवर्स म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. अशाच एका फार्मला आम्ही भेट दिली. गंमत अशी की ह्या काकांनी गेस केलं की मी इंडियावर नसणार आहे आणि तो गेस बरोबर होता.
कंट्रीसाइड टूरचा पुढचा स्टॉप आहे कोहो विलेज. And Koho is one of 54 groups. They have their own language, their own custom. या आदिवासी पाड्याची स्वतःची भाषा आणि परंपरा आहेत. हे गाव ओळखलं जातं इथल्या स्त्रीप्रधान संस्कृतीमुळे. कोहो कम्युनिटीच्या रिवाजानुसार फक्त स्त्रीलाच वारसा हक्क मिळतो. आई जाण्याच्या आधी सगळे हक्क आणि जबाबदारी मोठ्या मुलीला देते. इथे मुलांनाही आईचं आडनाव लावावं लागतं. कुटुंबातील लग्न समारंभ, नवीन घर बांधणं, गोष्टींची खरेदी विक्रीसारख्या महत्त्वाचे निर्णय स्त्रीच घेते. त्यानंतर आम्ही आलो राईस वाईन फॅक्टरीमध्ये. And then we will add the rice in the pot here. Here you can see 3 levels. Inside we have cold water, only cold water. तांदळाचं उत्पादन जास्त असल्यामुळे व्हिएतनाममध्ये मोठ्या प्रमाणावर राईस वाईन बनते. इथे लग्न असो की श्राद्ध, ते राईस वाईन शिवाय अपूर्ण असतं. राईस वाईन बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तांदूळ शिजवून मॅश करून फर्मेंटेशनसाठी काही आठवडे सिरॅमिक भांड्यात ठेवतात. If we change to the hot water, we have to put inside it. Take another cold water inside. फर्मेंटेशन पूर्ण झाल्यावर डिस्टिलेशन प्रोसेस करून राईस वाईन तयार होते. फ्लेवर्ससाठी त्यात फळांचे वनौषधींचे रस घातले जातात. काही ठिकाणी साप, पाल, विंचू यांचाही वापर केला जातो. प्राण्याचा रस प्रकृतीसाठी चांगला असं म्हटलं जातं. शेतकरी सकाळी शेतावर जाताना राईस वाईनचा एखादा घोट पिऊन जातो, म्हणजे थंडीत पण तो तासनतास काम करू शकतो. इथे बाजूलाच एक क्रिकेट फार्म होतं. रातकिड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रोटीन असतं. ते उड्या मारून बाहेर येणार नाहीत एवढ्याच उंचीच्या भिंती बांधल्या होत्या. त्यांना खायला केळीची पानं दिली जातात. त्यांना वयानुसार वेगळं ठेवलं जातं. आपल्याकडे जसे वेफर्स मिळतात ना, तसे इथे फ्राईड क्रिकेटचे पॅकेट्स विकले जातात. आणि आता आम्हाला हे सगळं टेस्ट करायचं होतं. मला कुठे माहिती की राईस वाईन थोडी थोडी प्यायची असते. क्रिकेट आधी स्ट्रॉंग राईस वाईन पाजली. ओके, 1 2 3. दुसरा आणि शेवटचा. एलिफंट वॉटरफॉल. इथे शूट करायला ट्रायपॉड पासून सगळं आणलं, तर पाणीच एवढं आहे की कॅमेरा बाहेर नाही काढता येणार. तर ह्याच व्ह्यूवर समाधान. पण एवढा मस्त वॉटरफॉल खालून नाही बघितला तर काय मजा. इथला एक मोठा दगड हत्तीच्या तोंडासारखा दिसत असल्यामुळे त्याला एलिफंट वॉटरफॉल नाव दिलंय. खालपर्यंत पोहोचायचा रस्ता मात्र अजिबात सोपा नाहीये. रस्ते तिकडे कालच हे झाड पडलंय, रस्ता कठीण झालाय जरा. नकर दिखाया. फायनली आपण येऊन पोहोचलो एलिफंट वॉटरफॉल. वॉटरफॉलचं अंगावर उडणारं पाणी एवढं चालून आलेला थकवा दूर करून आपल्याला रिफ्रेश करतं. मस्त डिलिशियस ग्रुप लंच करून आम्ही आजच्या शेवटच्या स्टॉपसाठी जाणार होतो, सिल्क फॅक्टरी. In my hand I have 3 cocoon.
3 cocoon. This is nice cocoon. Inside have 1 silkworm. And to get all the big cocoon, people will start raising from egg. ककून पासून सिल्क काढण्याची जुनी पद्धत इथे वापरली जाते. हे बघायला हजारो टुरिस्ट येतात. ककून गरम पाण्यात भिजवतात. मशीनच्या साहाय्याने त्यातला धागा काढला जातो. हा धागा रेळांवर बांधून सिल्क कापड बनवलं जातं. ककून पासून सूत बनवण्याची सगळी प्रोसेस तुमच्या समोर उलगडली जाते. या कंट्री साइड टूर मध्ये बरेच लोकल बिझनेस बघता आले. आता थोडंसं ॲडव्हेंचर करूया म्हणतो.